अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। 1 जून पासून सिंधुदुर्गात टोल सुरू होणार अशी माहिती समोर आली आहे। जिल्हावासियांना टोल मुक्ती मिळावी यासाठी शिवसेना नेते संदेश पारकर यांनी टोलला विरोध करणार असल्याचं पत्रकार परिषदेत सांगितलंय। 1 जून पासून टोल वसुलीला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे अशा प्रकारची माहिती किंवा अशा प्रकारच्या बातम्या या संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी पसरलेल्या आहेत। त्या पार्श्वभूमीवर या पत्रकार परिषदेचं त्या ठिकाणी परिषद घेण्यात आलेली। खरं तर गेली 5-6 वर्ष सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या नॅशनल हायवेचं काम सुरू आहे। जवळजवळ 80% रस्ता हा त्या ठिकाणी पूर्ण झाला आहे। झाराप ते खारेपाटण पर्यंतच्या काही भागामध्ये एक 10-20% रस्ता हा त्या ठिकाणी अपूर्ण आहे। खरं तर अनेक जिल्ह्यातल्या सगळ्या जिल्हावासियांनी या सगळ्या हायवेकरता संपूर्ण सहकार्य दिलं, त्याचबरोबर आपल्या जमिनी दिल्या। आजही अनेक जमीन संपादित शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अद्यापही मोबदला हा जमिनीचा त्यांना मिळालेला नाही। खरं तर या MH07 पासिंगच्या गाड्यांना टोल माफी व्हावी ही भूमिका सातत्यानं आम्ही लावून धरली, जिल्हावासियांनी लावून धरली आणि रोज अशा प्रकारच्या तारखा हे त्या ठिकाणी नॅशनल हायवे प्रशासन त्या ठिकाणी देत असतं आणि कुठंतरी या जिल्हावासियांचा अंदाज घेण्याचा प्रयत्न या तारखांच्या जाहीर करून हा प्रयत्न त्यांचा सुरू असतो। पण गेले अनेक तारखा देऊन हा टोल त्या ठिकाणी सुरू झालेला नाही। परत नव्यानं ही 1 जूनची तारीख दिलेली आहे। पण आमची शिवसेना म्हणून खासदार विनायक राऊतांच्या नेतृत्वाखाली, आमदार वैभव नाईकांच्या नेतृत्वाखाली शिवसेना म्हणून या संपूर्ण टोल वसुलीला हा त्या ठिकाणी आमचा विरोध आहे। आमची स्पष्ट भूमिका आहे शिवसेनेची की जिल्हावासियांना MH07ला टोल माफी त्या ठिकाणी व्हावी। त्याचबरोबर मगाशी मी म्हटल्याप्रमाणे अनेक लोकांच्या जमिनीचे मोबदल्याचे संपादनाचे पैसे मिळाले नाहीत, ते त्वरित त्या ठिकाणी देण्यात यावे। 20% जे काम अपूर्ण आहे हे काम त्या ठिकाणी पूर्ण करण्यात यावं अशा प्रकारचं। पण त्याचबरोबर या ओसरगावच्या टोलमुळे या जिल्ह्याचं विभाजन होतं। म्हणजे जिल्ह्यामध्ये 8 तालुके आहेत। 4 तालुके जे सातत्यानं ज्यांना हा टोलचा त्रास आहे, त्याच्यामध्ये कणकवली, मालवण, देवगड आणि वैभववाडी या 4 तालुक्यांना त्या ठिकाणी हा विशेष असा त्रास त्या ठिकाणी आहे। कारण ओरसचं जे मुख्यालय आहे, प्रशासकीय आहे, कोर्ट असेल, आमचं जिल्हा परिषद असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, पोलीस मुख्यालय असेल, मेडिकल कॉलेज असतील, सरकारी मेडिकल असेल, या सगळ्या प्रकारच्या ज्या प्रशासकीय ज्या काही ऑफिसेस आहेत या सगळ्या त्या भागामध्ये आहे। आणि म्हणून सर्वसामान्य माणसाला सातत्यानं या सगळ्या दैनंदिन कामाकरता या ठिकाणी जावं लागतं आणि जवळजवळ 100 ते 190 अशा पद्धतीचा टोल त्या ठिकाणी आकारला जाणार आहे अशा प्रकारची माझ्याकडे माहिती आहे। आणि म्हणून सातत्यानं हा नाहक भुर्दंड हा माझ्या जिल्ह्यातल्या जनतेला त्या ठिकाणी त्यानिमित्तानं होणार आहे। आणि त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये जे नॅशनल हायवेचं काम झालेलं आहे, हे नॅशनल हायवेचं काम झाराप ते खारेपाटण म्हणजे जवळजवळ 70 ते 80 किलोमीटर एवढंच काम हे या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे। आणि म्हणून 70 ते 80 किलोमीटर करता जिल्हावासियांनी अशा प्रकारचा टोल त्या ठिकाणी भरावा का? आणि म्हणून MH07 या गाड्यांना त्या ठिकाणी या टोलमधनं वगळावं। खरं तर खासदार विनायक राऊतांनी सुद्धा आणि वैभव नाईकांनी सुद्धा आपल्या अशा प्रकारची पत्र की जिल्ह्याला त्या ठिकाणी टोल माफी व्हावी, सूट मिळावी अशा प्रकारचं पत्र त्या ठिकाणी दिलेलं आहे। खरं तर गेल्या 5-6 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं हायवेची कामं अपूर्ण आहेत, म्हणजे आपण बघितलं कणकवली शहरातला
महत्त्वाचा जो प्रश्न आहे ROWचा, किती वर्ष त्या ठिकाणी मागणी करू, त्या ठिकाणी कुठेही त्या ठिकाणी ROWचं काम त्या ठिकाणी पूर्ण झालेलं नाही. कणकवली शहरातली जी ड्रेनेज सिस्टीम आहे, म्हणजे शहरातनं जे येणारं पाणी, हे पाणी त्या ठिकाणी कशा पद्धतीनं त्याचा निचरा योग्य नियोजन कसं करता येईल याबाबतसुद्धा त्या ठिकाणी कुठली त्या ठिकाणी झालं नाही. आजही बघा कणकवली शहरामध्ये सगळे सांडपाण्याचे जे मोठे मोठे नाले आहेत ते आजही उघड्यावर त्या ठिकाणी आहे. अतिशय दुर्गंधी त्या ठिकाणी होते आणि अशा पद्धतीनं हा एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा, आता पावसाळा आहे, पावसाळा येणार आहे. पावसाळ्यामध्ये मागच्या गेल्या 5 वर्षात आपण बघितलं की म्हणजे धबधब्यासारखं पाणी हे पुलावरनं जनतेवर त्या ठिकाणी वाहनधारकांवर गाड्यांवर त्या ठिकाणी सातत्यानं पडत असतं आणि त्याचं काही योग्य नियोजन, पावसाळी पाण्याचं सुद्धा योग्य नियोजन हे त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे माझाच कणकवली शहरातला पूल नाही, जिल्ह्यातल्या सगळ्याच पुलांची हीच परिस्थिती त्या ठिकाणी आहे. म्हणजे त्याच्यावर सुद्धा कुठलंही नियोजन नाही. प्रकारचे ब्रिज झाले, म्हणजे पूल झाले, त्या ठिकाणचा जो अंतर्गत रस्ता जो आहे, म्हणजे हे रस्ते सगळे अरुंद आहेत. त्यामुळे कणकवली शहरामध्ये म्हणा किंवा जिल्ह्यातल्या अनेक शहरामध्ये, कुडाळ असेल, या सगळ्या शहरामध्ये त्या ठिकाणी वाहतुकीची कोंडी ही त्या ठिकाणी होते. आणि म्हणून त्या अंतर्गत हायवेच्या बाजूचे जे रस्ते आहेत त्या रस्त्याचं रुंदीकरण करणं आणि त्या ठिकाणी 2 गाड्या कशा त्या ठिकाणी जातील याचासुद्धा प्रयत्न त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. खरं तर या सगळ्या लढ्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा टोल मुक्ती संघ एक कृती समिती जाहीर झालेली आहे आणि या कृती समितीच्या मार्फतसुद्धा जिल्हावासियांच्या वतीनं या ठिकाणी हा टोल माफ व्हावा त्यांचेसुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न सुरू आहेत. खरं तर मी जिल्हावासियांना एवढंच सांगतो की टोल वसुलीला आपला विरोध करत असताना जिल्हावासियांचं सुद्धा सहकार्य महत्त्वाचं आहे. ज्यावेळी आपण ज्यावेळी हा प्रवास करणार आहात आणि ज्यावेळी तुम्हाला टोल त्या ठिकाणी लागणार आहे त्यावेळी आपण MH07ने त्या टोल भरण्यास जर त्या ठिकाणी विरोध केला तर या मोहिमेला त्याचा खूप फायदा त्या ठिकाणी होऊ शकतो. कारण प्रत्येक गाडीवाल्याकडनं वसूल करेपर्यंत त्याचा म्हणजे एखाद्या दिवशी पोलीस लावतील, एखाद्या दिवशी त्या ठिकाणी त्यांचे काही बॉडीगार्ड्स असतील, पण सातत्यानं हा टोल सुरू असल्यामुळे एवढंच सहकार्य सिंधुदुर्ग असेल जरी केलं की टोल भरतेवेळी जरी त्या टोलला जरी विरोध केला तरी त्या ठिकाणी म्हणजे टोलला त्या ठिकाणी मुक्ती मिळू शकते. खरं तर याच्यामधनं फार मोठे अपघात, म्हणजे आपण ज्यावेळी हायवे होत होता त्यावेळेला सांगितलं जात होतं की कुठलाही अपघात यापुढे होणार नाही, म्हणजे जे निरपराध बळी जात आहेत, अनेक जण जखमी होत आहेत, अशा त्या ठिकाणी अनेक अपघात आजपर्यंत त्या ठिकाणी झाले. आपल्या कणकवलीतलं जर आपण उदाहरण घेतलं, वागदेमधला जो हळवल मार्ग आहे, तर त्या हळवल मार्गावर सातत्यानं अपघात त्या ठिकाणी होत आहेत आणि त्याच्यामध्ये ते जे काही पूल त्या ठिकाणी बांधलेला आहे ते चुकीच्या पद्धतीनं बांधल्यामुळे त्याचा जो वेग आहे, वेगावर त्या ठिकाणी नियंत्रण होत नाही आणि त्या ठिकाणी गाडी जी वाहन असतं ते वाहन त्या ठिकाणी रस्त्याच्या कडेला जातं. म्हणून असे अनेक अपघात आपण वागद्यामध्ये बघितले. म्हणजे अनेक लोकांनी उत्स्फूर्तपणे आंदोलनं केली, जनतेने केली, आम्ही केली, पण त्याच्यावर कुठलाही उपाय त्या ठिकाणी झाला नाही. आजही ती जी अपघात स्थळं आहेत त्या ठिकाणी सातत्यानं अपघात होत आहेत, निरपराध लोकांचे बळी जात आहेत, त्यांना त्या ठिकाणी आर्थिक नुकसान होतं आहे आणि अनेक लोक त्या ठिकाणी जखमी होत आहेत. त्याचबरोबर एक ज्यावेळी एखादा माणूस मृत्यू पावला तर त्याला मदत करण्याच्या संदर्भामधली शासनाची भूमिका किंवा कॉन्ट्रॅक्टरची जी भूमिका असते ते या जिल्ह्यामध्ये जे अपघातामध्ये मृत्युमुखी झाले त्या काही लोकांना पैसे मिळाले किंवा जखमी झाले, त्यांना कुठलीही मदत त्या ठिकाणी झालेली नाही. एखाद्या माणसाला अधिकची मदत झाली, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, पण त्याच पद्धतीनं जे जखमी झाले, जे मृत पावले त्या लोकांना त्या ठिकाणी नॅशनल हायवे आणि ठेकेदार यांनी त्या ठिकाणी मदत करणं गरजेचं आहे, पण ते अद्याप झालेलं नाही आणि म्हणून त्याचासुद्धा विचार व्हावा. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये एक आर्थिक गणित जे माझ्या लक्षात आलेलं आहे, टोल हा का त्या ठिकाणी सुरू करण्यासाठी वेग होतोय किंवा का, तर त्याच्यामध्ये 7 ते 7.5 लाख रुपये हे दिवसाला त्या ठिकाणी सरकारला भरायचे आहे, जो ठेकेदार जो टोलधारक आहे, आणि जवळजवळ 11 ते 11.5 लाख रुपये ही वसुली त्या ठिकाणी होणार आहे. जो सर्वे केला तो सर्वेमध्ये 11 ते 11.5 लाख रुपये हे त्या ठिकाणी जमा होणार आहे आणि म्हणून 7.5 लाख रुपयानंतर जे शिल्लक राहणारे जे 4 लाख रुपये आहे, या 4 लाखाचं एक मोठं वाटप आहे. याच्यामध्ये जे सत्तेमध्ये आहेत किंवा जे आहेत त्यांना त्या ठिकाणी एक 1.5 लाख रुपये दर दिवशी आणि 3 लाख रुपये जो ठेकेदार आहे, अशा पद्धतीने जवळजवळ 4.5 लाख रुपयाचं आर्थिक गणित याच्यामध्ये दडलेलं आहे
आणि म्हणून त्या ठिकाणी ही जकात कर वसुली करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न सुरू आहे. खरं तर म्हणजे या टोलच्या माध्यमातून आपण म्हणजे या जिल्ह्यातलं जे पर्यटन आहे, या पर्यटनामध्ये लोक त्या ठिकाणी जात आहेत. धार्मिक पर्यटन आहे, लोक देवांचं दर्शन घ्यायला त्या ठिकाणी जात आहेत. आणि नातेवाईक असतील आपापले या सगळ्या जिल्ह्यामधले किंवा व्यापारी असतील, या सगळ्यांचा रोजचा दैनंदिन याच्यावर वाहतूक म्हणून या जिल्ह्यावर त्या ठिकाणी सातत्यानं हा त्रास, हा भुर्दंड हा सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांना, कारण प्रशासकीय कार्यालय आहेत, मी मगाशीच आपल्याला सांगितलं, अनेक आपले नातेसंबंध याच्यामध्ये आहेत, व्यापार आहे, पर्यटन आहे आणि धार्मिक पर्यटन आहे. या सगळ्याचा या निमित्तानं जो माणूस याच्यावर प्रवास करणार आहे माझ्या जिल्ह्यातला, त्या प्रवासाला नाहक भुर्दंड या टोल वसुलीचा त्या निमित्तानं होणार आहे. आणि म्हणून सातत्यानं कॉन्ट्रॅक्टर हे सरकारचे जावई आहे. किती त्या ठिकाणी आपण त्यांना सांगितलं, गेली 6 वर्ष आपण अनुभव घेतलेला आहे, कुठलीही सुधारणा त्यांच्या वर्तनामध्ये होत नाही, कामामध्ये होत नाही. आणि तितकेच नॅशनल हायवेचे सुद्धा अधिकारी हे सुद्धा त्या ठिकाणी बेजबाबदार आहेत. अनेक भेटी होतात, अनेक मंत्र्यांच्या बरोबर होतात, नेत्यांच्या बरोबर होतात, तिथं त्या ठिकाणी प्रश्न मांडले जातात, पण त्या प्रश्नांची सोडवणूक ही मात्र त्या ठिकाणी होत नाही. आणि म्हणून एकंदरीत संपूर्ण एक असंतोष या सगळ्याच्या बाबतीमध्ये जिल्हावासियांना त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून माझी तर स्पष्ट भूमिका एक शिवसेना म्हणून लढणार आहोत की का त्यांची म्हणजे प्रशासनाच्या जोरावर किंवा पोलिसांच्या बळाच्या जोरावर एखादी गोष्ट, एखादा निर्णय हा जर जिल्हावासियांवर जर लादला जात असेल तर त्याच्या विरोधामध्ये शिवसेना ही त्या ठिकाणी लढणार, असंख्य आपली भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट करणार आहे. खरं तर म्हणजे माझं तर स्पष्ट म्हणणं असेल की हिंमत असेल तर आपण त्या ठिकाणी हा टोल वसूल करावा. त्याला तितकंच चोख उत्तर हे सुद्धा त्या ठिकाणी विरोधाच्या माध्यमातून, कारण हे अन्यायकारक आहे. सिंधुदुर्गवासियांवर होणारा हा अन्याय आहे आणि म्हणून शिवसेना स्टाईलने या अन्यायाच्या विरुद्ध आपण लढणार. आणि किती वर्ष आपण टोल हा आकारणार. आजही बघा महाराष्ट्रामध्ये जे टोल सुरू झाले, गेली अनेक वर्षांवर्ष त्या ठिकाणी ती टोलदाळ तिथल्या जिल्ह्याच्या जनतेवर आहे. लोकांना सातत्यानं त्या ठिकाणी आपल्या खिशाला त्या ठिकाणी हा आर्थिक भुर्दंड आहे. आज एवढी महागाई झालेली आहे, एवढं त्या ठिकाणी प्रत्येकजण आपलं त्या ठिकाणी म्हणजे जीवन अतिशय कठीण परिस्थितीमध्ये जगत असताना अजून त्या ठिकाणी हा एक नवीन टॅक्स जिल्हावासियांवर त्या ठिकाणी या टोलच्या माध्यमातून त्या ठिकाणी पडणार. खरं तर आमची भूमिका अशी आहे की हा टोल जिल्ह्याच्या बाहेर आपण न्यावा. एकतर गोव्याच्या हद्दीवर न्यावा, नाहीतर खारेपाटणच्या हद्दीवर न्यावा, नसेल तर MH07 ओसरगावच्या टोलवर MH07ला एक पर्यायी मार्ग देणं आणि त्याच याच्यामधनं त्याला मोफत म्हणजे येण्या जाण्याचा 1-2 मार्ग त्या ठिकाणी द्यावेत आणि जिल्हावासियांना त्या ठिकाणी टोल माफी व्हावी, ही आग्रही भूमिका त्या ठिकाणी माझी या निमित्तानं आहे, सरकारला आहे, प्रशासनाला आहे. मी सातत्यानं सांगत होतो की अशा या तारखा सातत्याने जाहीर करतात आणि त्या ठिकाणी प्रत्यक्षात कार्यवाही होत नाही. पण त्याचवेळी मी सांगितलं होतं की या जिल्ह्यातल्या सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींना एकत्र घ्या, जिल्हाधिकारी स्तरावर SP स्तरावर एक बैठक करा या टोलच्या, कारण हा एक महत्त्वाचा विषय आहे जिल्हावासियांच्या दृष्टीनं, आणि त्याच्यावर एक निर्णय करा की कशासाठी त्या ठिकाणी कशा पद्धतीनं टोल माफ करता येईल. सिंधुदुर्ग जिल्हावासियांचं म्हणणं काय, अनेक निवेदनं दिली, अनेक वेळा त्या ठिकाणी आंदोलनं केली, अनेक केसेस त्या ठिकाणी घेतल्या, पण या प्रश्नावर सगळे त्या ठिकाणी गप्प आहेत. फक्त तारखा ह्या त्या ठिकाणी वृत्तपत्रातनं, सोशल मीडियातनं किंवा माहितीच्या माध्यमातून जाहीर करतात आणि परत मग त्या ठिकाणी अशा प्रकारचा उठाव किंवा अशा प्रकारची प्रेस त्या ठिकाणी घ्यावी लागते. कधी म्हणजे याबाबत, या विषयाबाबत गांभीर्यानं त्या ठिकाणी चर्चा होणार की नाही, की त्या ठिकाणी फक्तच लोकांना आंदोलन करायला लावणं, त्यांच्यावर केसेस दाखल करणं आणि कुठंतरी बळजबरीनं अशा प्रकारचे निर्णय लादणं हे चुकीचं आहे. सगळ्या लोकप्रतिनिधींना विनंती आहे की आपण या जिल्ह्याला टोलपासून त्या ठिकाणी मुक्ती द्यावी, या जिल्हावासियांचा टोल त्या ठिकाणी माफ व्हावा, ही भूमिका या निमित्तानं आहे. आणि म्हणून खासदार विनायक राऊत साहेबांच्या नेतृत्वाखाली, आमदार वैभव नाईकांच्या नेतृत्वाखाली या विषयाला न्याय देण्याचा प्रयत्न आमचा राहील आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही लढत राहू. पण मी एवढंच सांगितलं, जर समजा तुम्ही अशा पद्धतीनं बळजबरीनं लोकांना विश्वासात घेताना असा जर निर्णय त्या ठिकाणी घेतला तर शेवटी जनतेच्या दरबारातच त्या ठिकाणी तुमचा निर्णय होणार आहे. आणि म्हणून जाचक होणारं काम, लोकांना नाहक आर्थिक भुर्दंड होऊ नये, अशा प्रकारचा टोल जिल्हावासियांना त्या ठिकाणी लादू नये, ही शिवसेनेची आग्रही भूमिका.
खरं तर काल या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री हे नॅशनल हायवेच्या पाहणी दौऱ्यावर होते आणि कणकवलीवरनं त्या ठिकाणी जात असताना मी ज्या आपला जो हळवल फाटा आहे, वागदे हळवलमध्ये त्या फाटा आहे, तिथं जे सातत्यानं अपघात होतात. आपल्याला माहिती आहे, अनेक आंदोलनं झाली, अनेक लोकांनी त्या ठिकाणी हा विषय मांडला, कारण वेगावर नियंत्रण होणं आणि ते अपघात टाळणं हे महत्त्वाचं होतं. आणि मग तो विषय त्यांच्याकडे त्या ठिकाणी त्या जागेवर त्यांना मी सांगितला. त्याच्यावर निर्णय करण्याकरता त्यांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. पण त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा विषय होता की 1 तारीखपासून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी टोल सुरू होणार, ही माहिती माझ्यापर्यंत होती. आणि म्हणून त्यांना त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न मी केला की जिल्हावासियांना MH07 पासिंगच्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांना या टोलवर त्या ठिकाणी टोल माफी व्हावी, ही सुद्धा भूमिका मी त्या ठिकाणी मांडली. जिल्ह्यातले प्रश्न 20% काम अजूनही अपूर्ण आहे या हायवेचं, त्याच्यावर सुद्धा त्यांचं मी लक्ष वेधलं. आणि त्याचबरोबर या शहरातले पण प्रश्न आहेत, म्हणजे शहरातल्या पुलाचा प्रश्न आहे, तो कायम त्या ठिकाणी कोसळत असतो, कायम त्याला भेगा जात आहेत, तो कमकुवत आहे, त्याची दुरुस्ती व्हावी किंवा त्या ठिकाणी जे आश्वासन दिलं होतं की आपण वायबिंब दर्जाचं पूल त्या ठिकाणी करणार आहोत आणि ती भिंत जी शहरामध्ये पुलाच्या माध्यमातून निर्माण झाली आहे ती आपण रद्द करून त्या ठिकाणी जो इतर कणकवली शहरातला जो पूल आहे वायबिंब पुलाचा, म्हणजे तशा पद्धतीचा पूल SM हायस्कूल ते पुढे आपण करणार अशी भूमिका होती. ती भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे. अंतर्गत म्हणजे हायवेला लागून असलेले रस्ते, तुम्हाला माहिती आहे की जर ST स्टँडकडे आपण गेलो आणि जर त्या ठिकाणी लक्झऱ्या लागल्या तर आपली दुसरी गाडी त्या ठिकाणी सुटत नाही, कितीतरी तास त्या ठिकाणी जात आहेत. म्हणजे तो रस्ता रुंद आहे. जर 2 गाड्या जाण्यासारखा जर रस्ता अंतर्गत जर रस्ते त्या ठिकाणी झाले तर तो सुद्धा त्या ठिकाणी जी वाहतुकीचा जो वाहतूक जी थांबते ती सुद्धा सुरळीत होईल. त्याच्यानंतर ड्रेनेजच्या संदर्भामध्ये मी सांगितलं, पावसाळी ड्रेनेजच्या संदर्भामध्ये सांगितलं, ज्या लोकांनी जमिनी दिल्या, संपादित जमिनी दिल्या, आजही त्यांचा मोबदला मिळाला नाही, 5-5, 6-6 वर्ष झाली, त्या लोकांचा मोबदला द्या. या सगळ्या भूमिकेसाठी त्यांची मी त्या ठिकाणी भेट घेतली. त्यांनी मला त्या ठिकाणी म्हणजे आश्वासन दिलं की नक्कीच या सगळ्या विषयांवर मी अधिकाऱ्यांशी चर्चा करून त्या ठिकाणी निर्णय घेईल. माझी अपेक्षा आहे की माननीय मंत्री महोदय या ठिकाणी चांगला निर्णय घेतील. खरं तर म्हणजे उद्यापासून जर टोल बंद झाला, जिल्हावासियांना जर टोल मुक्ती मिळाली तर खऱ्या अर्थानं त्या निर्णयाला सुरुवात झाली असं मी म्हणेन. आणि म्हणून माझी माननीय रवींद्रजी चव्हाण यांना सुद्धा विनंती आहे, आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.